नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। पीक विम्यावरून ठाकरेंचे सैनिक आक्रमक, मत्स्य व्यवसायाला आता कृषीचा दर्जा आणि शिरोडा उपजिल्हा रुग्णालयाला काँग्रेसची धडक, आरोग्य सुविधांअभावी रुग्णांची गैरसोय। आता पाहूया सविस्तर बातम्या। देवगड तालुका पत्रकार समितीच्या पुढील 2 वर्षांसाठीच्या कार्यकारिणीची निवड करण्यात आली असून ही निवड बिनविरोध झाली आहे। या निवडीत अध्यक्षपदी हेमंत कुमार कुलकर्णी, उपाध्यक्षपदी दयानंद मांगले, सुनील राणे, सचिव दिनेश साटम, सहसचिव सचिन लळित आणि खजिनदार महेश तेली यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे। पत्रकार समितीची अध्यक्ष आणि कार्यकारिणी पदाधिकारी आणि सदस्यांची निवड आज या देवगड या ठिकाणी आज मी संतोष राऊळ माझ्या निरीक्षणाखाली, त्याचप्रमाणे माझे दुसरे सहकारी किशोर जैतापकर यांच्या आणि तिसरे सहकारी लक्ष्मीकांत भावे यांच्या निरीक्षणाखाली झाली आणि बिनविरोध निवड या ठिकाणी हेमंत कुलकर्णी यांची झालेली आहे। या सभागृहात देवगड समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते आणि या सदस्यांनी ही सर्वानुमते निवड हेमंत कुलकर्णी यांचे अध्यक्ष म्हणून, देवगड समितीचे अध्यक्ष म्हणून बिनविरोध निवड केलेली आहे। देवगड पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी हेमंत कुलकर्णी यांची बिनविरोध निवड झालेली आहे। त्याचप्रमाणे उपाध्यक्षपदी दयानंद मांगले, अनिल राणे यांची बिनविरोध निवड झालेली आहे। सरचिटणीसपदी दिनेश साटम, सहसरचिटणीसपदी सचिन लळित यांची बिनविरोध निवड झालेली आहे। कोषाध्यक्ष म्हणून महेश तेली यांची बिनविरोध निवड झालेली आहे। सदस्य म्हणून वैद्यप्रसाद गावकर, सूरज कोयंडे, राजीव पडवळ, विश्वास मुंगेकर, संतोष साळसकर, नागेश दुखंडे, स्वप्नील लोके या सदस्यांची बिनविरोध निवड झालेली आहे। पदसिद्ध सदस्य म्हणून जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी असलेले सदस्य असलेले प्रशांत वाडेकर आणि आनंद लोके यांची पदसिद्ध हे या समितीचे पदसिद्ध सदस्य आहेतच। अशा पद्धतीने देवगड येथे ही बिनविरोध निवड झालेली आहे। मी निवड झालेल्या सर्व सदस्य पदाधिकारी यांचे सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने अभिनंदन करतो। देवगड तालुका पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी माझी आज निवड झाली, त्याबद्दल मी सर्व माझे सदस्य आहेत त्यांचे मी आभार मानतो। पहिल्यांदा देवगड तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून देवगडमधील जे पत्रकार आहेत त्यांना विविध सुविधा देणे आणि त्यांचा व्यवसाय करताना तो सोपा होईल अशा सिस्टीम उभा करणे यासाठी मी जरूर प्रयत्न करणार आहे। कोंबुर्ले येथील बाळशास्त्री जांभेकरांचा स्मारकाचा विषय जोरदार चालू आहे। माननीय पालकमंत्री नितेश राणे यांनी त्यात लक्ष घातलेले आहे। आमचे सहकारी आमच्या बाजूने आहे। यावर कोणता उपाय काढता येतो का आणि तिथे भव्य स्मारक उभं करता येतं का, याच्यासाठी मला खारीचा वाटा जर देता आला तर मी तो नक्कीच देईन, एवढंच मी आज सांगतो आणि सर्वांचे आभार। महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत जिवंत सातबारा अभियान राबवण्यात येत आहे। याद्वारे मयत खातेदाराचा वारस तपास सुलभ पद्धतीने करण्यात येतो। वैभववाडी तहसीलदार सूर्यकांत पाटील यांनी तालुक्यात हे अभियान प्रभावीपणे राबवण्यास सुरुवात केली आहे। या अभियानांतर्गत त्यांनी मराठी अभिनेते अभिजित चव्हाण यांचा देखील वारस तपास केला आहे। या योजनेचा लाभ घेण्यासाठी चव्हाण यांनी जनतेला आवाहन केलं आहे। पाहूयात। नमस्कार, मी अभिजित चव्हाण। महाराष्ट्र शासन राज्यातील सर्व जिल्ह्यात महसूल अभिलेखात वारस नोंदीचे कामकाज करण्याच्या दृष्टीने जिवंत सातबारा मोहीम राबवत आहे। या जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत मीही माझ्या वडिलांच्या मृत्यूपश्चात अधिकार अभिलेखात वारस नोंद करण्यासाठी मी स्वतः अर्ज करून या जिवंत सातबारा मोहिमेचा लाभ घेत आहे। तरी मी माझ्या सर्व सिंधुदुर्गवासियांना आवाहन करू इच्छितो की आपणही या मोहिमेत सहभागी होऊन आपला महसुली अधिकार अभिलेख अद्ययावत करावा। धन्यवाद। राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार का या प्रश्नावरती मंत्री नितेश राणे यांनी काय उत्तर दिलं, पाहूयात। काय मच्छीमारांमध्ये आपल्या महाराष्ट्रात कोस्टलमध्ये 2 गट आहेत। एक पारंपरिक मच्छीमारी
आणि आता नव्यानं एलईडी मच्छीमारी आणि आज आमच्यासाठी एवढा चांगला दिवस आहे, त्याच्यामध्ये कुठे गाठातटा आणताय. आम्ही एवढे मच्छीमार बांधव आनंदित आहोत. आता आमच्यासाठी काही चांगलं होत आहे तर आपण असे कडू प्रश्न विचारू नये. आम्हाला मच्छीमार बांधव, मग तो कुठलाही असेल, त्याला हा लाभ मिळणार आहे. कुठलाही असो, मग तो इथला हो तिथला असं नाही. मच्छीमार आहे ना, कष्ट करतो, समुद्रात जातो, घाम घेतो, मच्छीमारी करतो. आता त्याला सगळ्यांना शेतकऱ्यांच्या अनुसार लाभ मिळणार आहे. सध्या दोन पक्ष प्रमुख मनोमिलनाची चर्चा आहे. दोन पक्ष अजून काय आहे का? जे बाहेर गावी बसले त्यांच्याबद्दल प्रश्न नाही देणार मी. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा परीक्षा 2024चा अंतिम निकाल जाहीर करण्यात आला आहे. त्यात राज्यातील अर्चित डोंगरे यांनी देशात 3रा क्रमांक पटकावला. शक्ती दुबे यांनी देशात पहिला तर हर्षिता गोयल यांनी द्वितीय क्रमांक पटकावला असून मुलींनी निकालात आघाडी घेतली आहे. राज्यातील 50हून अधिक उमेदवार या परीक्षेत यशस्वी ठरले आहेत. यूपीएससीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे निकाल जाहीर केला. यूपीएससी तर्फे नागरी सेवा परीक्षा 2024 मधील लेखी परीक्षा सप्टेंबर 2024 मध्ये तर मुलाखती जानेवारी ते एप्रिल 2025 या कालावधीत घेण्यात आल्या. त्यानंतर शिफारस पात्र उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली. नागरी सेवा परीक्षा एकूण 1129 पदांसाठी राबविण्यात आली. त्यात भारतीय प्रशासकीय सेवेच्या 180, भारतीय परराष्ट्र सेवेच्या 55, भारतीय पोलीस सेवेच्या 147, केंद्रीय सेवा गट अ च्या 605 तर गट ब च्या 142 जागांचा समावेश आहे. त्यातील 50 जागा दिव्यांग उमेदवारांसाठी राखीव असल्याची माहिती देण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मोठा गाजावाजा करून जलजीवन मिशनची घोषणा केली. तसंच 2024 पर्यंत देशातील प्रत्येक घरात नळाद्वारे स्वच्छ पिण्याचं पाणी मिळेल असं जाहीर केलं होतं. आता 2025 उजाडलं तरी महाराष्ट्र तहानलेला जाय. हंडाभर पाण्यासाठी आता भगिनींना पायपीट संघर्ष करावा लागत आहे. या योजनेतील भ्रष्टाचार माता भगिनींचे बळी घेत आहे असा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे. पाहूयात. उन्हाळा लागलाय आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मुख्य मुद्द्यापासून लक्ष विचलित करण्याकरता वेगवेगळे मुद्दे आणल्या जात आहेत. आता त्यांचे वाद निर्माण करणारे, लक्ष विचलित करणारे मुद्दे हे पुन्हा आणू नये आणि महाराष्ट्राच्या मूलभूत स्वरूपाच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं, ही एक रास्त स्वरूपाची अपेक्षा सर्वप्रथम मी व्यक्त करतो. आणि दुष्काळ आहे, एप्रिल महिना आहे, पुढचा मे महिना आहे. 30 जूनपर्यंतचा काळ हा आपण दुर्भिक्षाचा, पाणी टंचाईचा आपण सगळेजण समजत असतो. तशा प्रकारचा शासन निर्णय देखील आहे. आणि या टंचाईच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारचं कुठल्याही प्रकारचं लक्ष हे जनसामान्य माणसाच्या जीवनाकडे नाही. पाणीपुरवठा हा पहिलेच विस्कळीत होता, मात्र उन्हाळा नसल्यामुळे कुठे ना कुठे तोंड मिळवणी ही पाण्याची होत होती. मात्र आता पाण्याची पातळी दिवसेंदिवस झपाट्याने खाली चाललेली आहे. किंबहुना पाणीच शिल्लक नाही असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर निर्माण झालेलं आहे. आणि पाणी म्हणजे जीवन हे आपण म्हणत आलो. आता या शब्दांचा शब्दछल करून जल जीवन मिशन नावाचं एक योजना केंद्र सरकारने राज्य सरकारच्या सोबत कुठेतरी एक योजना आखली आणि त्याचा अर्थ होता की जल आहे, जीवन आहे तरच जीवन आहे आणि प्रत्येक माणसाला पाणी मिळावं असा मोठा प्रोपोगंडा त्यांनी केला. राजा उदार झाला, हाती भोपळा लागला असं आम्ही वारंवार म्हणतो. या ठिकाणी तो भोपळाही नाही लागला. तर या ठिकाणी जीवनाची तडफड जी आहे ही या सगळ्या योजनेच्या माध्यमातून येत आहेत. जलजीवन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालाय. एका गावामध्ये 2-2, 4-4, 5-5 योजना या दरम्यानच्या काळात तयार झाल्या आणि एका योजनेला पाणी नाही. पाईप ठेवलेले आहेत, जोडल्या गेले नाही. टाकी झालेली आहे, सोर्स झालेला नाही. आणि केवळ लुटो आणि बाटो नावाचा एक खेळ जलजीवन मिशनच्या माध्यमातून होत आहे. त्यामुळे आजची जी प्रचंड मोठी जी टंचाई आहे, या पाणी टंचाईला केवळ आणि केवळ जलजीवन मिशनचा भ्रष्टाचार हे त्यामागचं कारण आहे. आणि या योजनेमध्ये वारेमाप स्वरूपाचा भ्रष्टाचार हा झालेला आहे. आणि या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश हा वेगवेगळ्या गावामध्ये आपण गेल्यानंतर हा स्पष्ट स्वरूपात दिसून येतोय. हे होत असतानाच कुठे केंद्र सरकारचं आणि राज्य सरकारचं हिश्श्या वाट्यावरून भांडणं झालीत की अजून कशावर झालीत माहीत नाही.
मात्र 47% कट जो आहे हा केंद्र सरकारने जल जीवन मिशनवर अजून लावून आधीच जी वाईट परिस्थिती होती त्याला अधिक वाईट करण्याचंही काम या कटच्या माध्यमातून हे झालेलं आहे. याचा परिपाक म्हणून दुर्दैवी घटना घडत आहेत. यवतमाळ या ठिकाणी एक मुलगी जी आहे ती पाण्यासाठी गेली आणि तिचा मृत्यू झाला. नाशिकमध्ये एक तशा स्वरूपाचा अपघात झाला. अनेक ठिकाणी विहिरीमध्ये पडणं जखमी होण्याचेही प्रकरणं समोर येत आहेत. तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं होतं की 15 ऑगस्ट 2024 पर्यंत प्रत्येक घरात नळ, हर घर नल और हर नल को जल. मात्र तो नळही नाही, जलही नाही आणि विहिरीमध्ये लाडक्या बहिणींना विहिरीमध्ये उतरून पाणी कशा पद्धतीने भरावं लागतंय हा नाशिकचा जो व्हिडिओ आहे हा सर्व माध्यमांवर फिरत आहे आणि हा व्हिडिओ साक्षात हा या जल जीवन मिशनची पोल खोलणार आहे. त्यामुळे यामध्ये मोठ्या प्रमाणावर जो भ्रष्टाचार झाला आहे याच्या पार्श्वभूमीवर एक व्हाईट पेपर जो आहे हा महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करावा की किती पैसा आला, किती खर्च झाला, कोणत्या जिल्ह्यात किती या निधीचा विनियोग झाला याचा एक चिठ्ठा हा लोकांपर्यंत आला पाहिजे. अनेकांनी माहितीच्या अधिकारात ही माहिती मागितली, मात्र सरकार ही चालढकल करत आहे. तर नैतिकतेची जबाबदारी स्वीकारून हा जो पेपर आहे तो पब्लिश करावा ही आमची मागणी आहे. वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा येथील उपजिल्हा रुग्णालयात आरोग्य सुविधांअभावी रुग्णांची होत असलेली गैरसोय लक्षात घेता आज काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांच्या नेतृत्वाखाली शिरोडा येथील काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी रुग्णालयाला धडक देत वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाब विचारला. पुढील 2 महिन्यात रुग्णालयात पूर्वीप्रमाणे सुविधा न मिळाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. पाहूयात. जवळपास आता 4 ते 5 वर्ष झाली नवीन मुलं तर इथं जन्माला आलेलंच नसणार. तुम्ही पाहिजे तर रेकॉर्ड बघा किती यायचे आणि आता किती म्हणजे महिन्याला 4 ते 5 कमी पण ते बाहेर जातात आणि नंतर इकडे आणून ठेवतात. ते 4 ते 5 पहिले किती जायचे जन्माला आलेलं आम्हाला ऍक्च्युअली ते आम्ही प्लॅनिंग करायला पण नाही. आम्हाला जी व्यवस्था सुधारावी ती प्रामाणिक इच्छा घेऊन आलो. हे पूर्वीसारखं तरी मिळावं, त्याच्यापेक्षा मोठं नाही. पूर्वीच्या सुविधा माणसांच्या ज्या गरजा आहेत त्या तरी त्याला भेटला पाहिजे. सर्वांची ती परिस्थिती म्हणजे नसते. हा कसं होतं, सीझरसाठी डिलिव्हरी होत नाही पडल्यानंतर त्या लोकांना 40-50 रुपये बाहेर त्याची परिस्थिती नसते. मेडिकलमध्ये काय तुम्ही कोर्स सांगू शकत नाही 100% असं होणार. पेशंट कसा आहे ना त्यामुळे आता डॉक्टर येणार आहे. डॉक्टर आता जे जॉईन केलं ती प्रतिष्ठित क्लास 1 व्यक्तीने करावी त्याच्यासारखं मोठं दुर्दैव नाही ना. आणि सीसीटीव्ही कॅमेरे बंद करून करावं. मला सांगा त्यावेळी सीसीटीव्ही कॅमेरे बंद झाले तुमचे त्यावेळेला दुसरी एखादी घटना घडली असती तर त्याचं असं म्हणणं आहे की बाबा त्या गेल्याच्या नंतर अरे असं कसं मी माझं सांगतो तुम्हाला, मी त्याला प्रोटेक्ट करत नाहीये. या गोष्टीला अजिबात समर्थन करणार नाही. मी यानं विचारत त्याशिवाय कसं आपल्या आता का समोर ठेवावं लागतंय की डॉक्टर नाही आपल्याला. समजा तो त्याच्याकडे गेला डॉक्टर सोडून मग सगळं यांच्याकडे एकटे पडणार. त्याच्यामुळे आम्हाला थोडंफार लिबरल लावं लागतं. आता मला सांगा चोरी झाली, चोरी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये चोरी आणि हॉस्पिटल मधल्याच एका प्रतिष्ठित व्यक्तीने क्लास 1 व्यक्तीने ते करावं याच्यासारखं दुर्दैव नाही ना. गरिबांनी आजारी पडायचं नाही, शासनाचं असं धोरण आहे का? गरिबांनी आजारी पडायचं नाही, बरोबर आहे. बरोबर आहे. गरिबांनी मुलांना जन्म द्यायचा नाही. आता मला सांगा इथल्या घरी जे दारिद्र्य रेषेखालील आहेत किंवा इतर सुद्धा आहेत त्यांना 40-50 रुपये डिलिव्हरीला प्रायव्हेट मध्ये जायला परवडतात. या सरकारी रुग्णालय त्याच्यासाठीच आहेत ना.
सरकारी रुग्णालयाचं जाळं जे विणलं गेलेलं ते गोरगरीब जनतेसाठी होतं ना, तर ते बंद पाडायचं कारस्थान चाललं आहे. म्हणजे गेमचा फोटो लावा मग गेम चुकला नाही. आमचं हे की प्रगती व्हायला पाहिजे ना. पूर्वी 10 वर्षापूर्वी ज्या सुविधा मिळत होत्या त्या आज मिळत नाहीये. तिथे डिलिव्हरी व्हायच्या. मग तेच सांगतो ना, तेच सांगतो. इथे बाकीचे सुद्धा उपचार व्हायचे. चांगले चांगले डॉक्टर्स होते इथे. कॅन्सर वालोळकर डॉक्टर इथे होते. मग व्हायच्या ना. जिल्हा रुग्णालय शिरोडा येथे आलो होतो. उपजिल्हा रुग्णालय शिरोडा येथे कोणत्याही सुविधा इथे पेशंटना मिळत नाही आहेत आणि एवढी गैरसोय इथे लोकांची होते की डिलिव्हरी होत नाही आहे. इथे ज्या डॉक्टरच्या जागा भरल्या पाहिजे स्पेशलिस्ट डॉक्टरच्या त्या अजिबात इथे भरलेल्या नाही आहेत. मेडिकल सुपरिटेंडंट इथे नाही आहेत. फक्त 2 दिवसासाठी मेडिकल सुपरिटेंडंट इथे येतात पण इथे ऑपरेशन थिएटर चालू नाही आहे. म्हणजे भूलतज्ञ जो पाहिजे भूलतज्ञ नाही आहे. स्त्रीरोगतज्ञ नाही आहे. फिजिशियन डॉक्टर नाही आहे. म्हणजे हे 1978ला सुरू झालेलं आणि सगळ्यात चांगलं असलेलं शिरोड्याचं हॉस्पिटल आहे उपजिल्हा रुग्णालय. बरीच वर्ष उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा ह्याला मिळालेला आहे आणि पूर्वी 10-15 वर्षापूर्वी इथे चांगल्या प्रकारच्या सुविधा इथे होत होत्या. आजूबाजू पंचक्रोशी जी आहे आजूबाजूची त्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांना इथे चांगल्या प्रकारची सेवा दिली जात होती. ऑपरेशन्स इथे होत होत्या. परंतु आज प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुद्धा सुविधा इथे नाही आहेत. त्यामुळे इथली नागरिक आज माझ्याबरोबर इथे आले होते या हॉस्पिटलमध्ये आणि त्यांची मागणी होती की पूर्वीच्या ज्या सुविधा होत्या त्या सुविधा तरी आम्हाला मिळाव्यात. मग इथे गोरगरीब जनता ही शासकीय आरोग्य सेवेवर अवलंबून असते आणि शासकीय आरोग्य सेवा नसेल तर त्या महागड्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जाणं गोरगरिबांना शक्य नसतं. तर एकतर या गोरगरिबांनी आजारी पडायचं नाही किंवा मुलांना जन्म द्यायचा नाही अशा प्रकारची जर शासनाची भूमिका असेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो. एवढ्या अशा प्रकारचा निष्काळजीपणा शासनाच्या मार्फत केला जातोय. इथे डॉक्टरांची उपलब्धता करून दिली जात नाही आहे. मोठ्या मोठ्या गोष्टी विकासाच्या सांगितल्या जात आहेत परंतु या आरोग्याची हेळसांड जी केली जाते जनतेची त्याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष होत आहे. इथले लोकप्रतिनिधी असतील किंवा या जिल्ह्यातले मंत्री असतील यांचा अजिबात इथे लक्ष नाही आहेत. हे नक्की काय करतायत असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. त्यामुळे ह्या जर गोष्टी योग्य पद्धतीने लोकांना सुविधा इथे मिळाली नाही तर लोकांचा रोष ओढवेल आणि लोक इथे आंदोलन करतील. त्याच्याशिवाय लोकांना रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. तेव्हा आमची शासनाला विनंती आहे की ज्या जागा इथे भरायच्या आहेत डॉक्टरांच्या त्या भराव्यात. योग्य सुविधा इथे उपलब्ध करून द्यावीत. पूर्वीचं जे उपजिल्हा रुग्णालय जे बुर्जितावस्थेत होतं चांगल्या सुविधा इथे मिळत होत्या त्या सुविधा इथे पुन्हा मिळाव्यात अशी माफक अपेक्षा या जनतेची आहे आणि ती शासनाने पूर्ण करावी अशी अपेक्षा मी आज या जनतेच्या वतीने आज प्रसार माध्यमांकडे व्यक्त करत आहे. तर शासनाने याची दखल घ्यावी आणि येणाऱ्या 1-2 महिन्यामध्ये या पूर्वीच्या सुविधा इथे उपलब्ध करून द्याव्या. इथल्या जनतेचं इथल्या लोकांचं इथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे काका म्हणजे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत आरोग्य सुविधेच्या त्या अपेक्षा तरी राहणार नाही. मरण्यासाठी गोरगरीब जनतेला वाऱ्यावर सोडल्यासारखं होईल अशा प्रकारची भावना ही जनतेची होती आणि त्या जनतेच्या भावनेतूनच आज मी इथे आमच्या कार्यकर्त्यांसह काँग्रेस पक्षाचे आलो होतो आणि आज आम्ही सगळी माहिती घेतली. वरिष्ठांना याबद्दल सांगितलं आणि वरिष्ठांनी या 2 महिन्यामध्ये ही सुविधा इथल्या ज्या असुविधा आहेत त्या दूर करून योग्य सुविधा द्याव्यात अशी आमची मागणी आहे. आंबा, काजू, नारळ, सुपारी, कोकम या सिंधुदुर्गातील फळबागांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात आपण विधानसभेत प्रश्न मांडणार आहे. माझी नाळ सिंधुदुर्गशी जोडली आहे. कोकणातील प्रश्नासाठी मी निश्चितच पुढाकार घेईन असं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी व्यक्त केलं आहे. तर मी आहे मुंबईचा आमदार परंतु माझी नाळ पूर्ण कोकणात जोडलेल्या वडिलांचा जन्म गावात झालेला आहे. जे काही शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती तुम्ही बघताय काजू असेल आंबा असेल किंवा अन्य उत्पन्न असेल हे सगळे हवामानावरती अवलंबून असतात आणि कधी आपल्याकडे अवकाळी पाऊस किंवा हवामान बदल असतो.
आणि जो काही इन्शुरन्स एक आशेवर असतो, शेतकरी आशेवर असतो इन्शुरन्सच्या, ज्या इन्शुरन्स कंपनी समजा लॉस झाला, कुठे काय हे झालं तर त्याच्यासाठी इन्शुरन्स भरपाई देतील ह्या अपेक्षेने शेतकरी असतो. परंतु ज्या काही आता आम्ही म्हणजे आमचे स्थानिक पदाधिकारी रुपेश असेल, धुळी असेल, मायकल असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काल जी आम्हाला अवस्था सांगितलं की इन्शुरन्स कंपनी किंवा कृषी विभाग यांचा एकमेकाला मुख्यतः ताळमेळ नाही. ज्यानंतर त्यांचं ई पीक असेल किंवा त्यांची पाहणी करायचं असेल हे काम कृषी विभागाचा असतो, इन्शुरन्स कंपनीचे एजंटचे कोण असतील प्रतिनिधी त्यांचा असतो. परंतु शेतकऱ्यांना कसा वेटीस धरायचा आणि शेतकऱ्यांचा कसा लॉस होऊन इन्शुरन्स यांच्या काय खिशातले पैसे देत नाही. केंद्र शासनाची ती स्कीम आहे की 90% केंद्र शासन त्यांना इन्शुरन्स देत असतो. परंतु हे इन्शुरन्सचे पैसे कधी कमी शेतकऱ्यांना, जास्त बँकेला, त्यांच्या जी कुठली बँक असेल त्या बँकेला फायदा होतील ह्या पद्धतीने ते काम करत असतात. आता जी काय 25 तारखेची मुदत वाढवते, आता गावागावात, मुंबई शहर नाही की 2 मिनिटात त्यांच्या घरोघरी पोहोचेल, ही गावागावात नेट नसतो किंवा काय, हे सगळे प्रॉब्लेम असतात. शेतकरी आमचे सगळे शेतकरी काय शिकलेले नाही. जे काही तुमच्या नोटीस आलेल्या 14 का 12 तारखेला नोटीस आल्यानंतर सुद्धा 10 दिवस त्यांनी फुकट घालवले, कसला पत्रव्यवहार नाही केलं, काय नाही. तर आम्ही आता कृषी विभागांना एवढंच सांगितलं, जी काय मुदत 25 तारखेची आहे ती 25 तारखेची मुदत आम्हाला वाढवून पाहिजे आणि एक सुद्धा शेतकरी इन्शुरन्सपासून वंचित नाही राहिलं पाहिजे. त्यानंतर तहसीलदारांकडनं आता आयुक्तांचा नंबर घेऊन त्यांच्याशी सुद्धा फोनवरती बोलून माझा स्वतःचं वैयक्तिक लेटर पॅड मुंबईला उद्या गेल्यानंतर त्या आयुक्तांचा मेल घेऊन त्यांना पाठवणार आहे किंवा 25 तारखेची मुदतवाढ करून ती थोडे 15 दिवस लावे. नाहीतर त्यांना असं आम्ही सांगितलं तहसीलदारांना की तलाठी त्या गाव लेवलला काम करत असतात, त्यांना 2 दिवस जरा तिथे पूर्ण तलाठीनं ती लिस्ट द्यावी. त्यांनी लिस्ट त्यांच्याकडे तयार आहे, ती लिस्ट त्यांनी दिली. लिस्टचं वर्गीकरण सुद्धा त्यांच्याकडे नव्हतं, आता वर्गीकरण करून ते देतील. ती बाबा कुठल्या शेतकऱ्याचा ई पीक लावलेला नाही किंवा सर्वे करायचा राहिला असेल त्या तलाठीच्या मार्फत त्यांनी स्वतः शूटिंग करून त्यांना शासनाला द्यावं. कारण शासनाचा तलाठीसुद्धा त्या शासनाचा भाग आहे. थोडी तहसीलदारांनी जर थोडा एकदम प्रेशर केला तर तलाठी एका दिवसात ते काम करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत याबाबत विचारलं असता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी आपली भूमिका मांडली. पाहुयात काय म्हणाले. आपण माहीमचे आमदार आहोत आणि माहीमचा आमदार असताना आज ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, आपली भूमिका कशी असणार आहे? मी 2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि बीजेपी जोरात आहे. तुम्हाला माहिती आहे बीजेपी खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत तेच घरातच बिमोड करतात आहे, 2 भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र राहिला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. मी 2-3 दिवस झाले मी गावात आहे, परंतु मी आजच न्यूजवरती बघितलं संपूर्ण मुंबईमध्ये स्वागताचे बोर्ड लिहिलेले आहेत आणि आज काळाची सुद्धा गरज आहे. मराठी माणसांना जर न्याय हक्क पाहिजे असेल, नाही तर वर्गीकरण, जसं हे वर्गीकरण अजून करतात आहे त्या पद्धतीने मताची वर्गीकरण सध्या चालू आहे आणि बीजेपी जोरात आहे. तुम्हाला माहिती आहे बीजेपी खानदान म्हणजे जी काही नावाजलेली राजकीय क्षेत्रातली नावं आहेत तेच घरातच बिमोड करतात आहे, 2 भाग करायचा प्रयत्न करतात आहे. त्यामुळे मराठी माणूस जर एकत्र राहिला तर आमच्यासारखा तर माहीत माहीमच्या आमच्या इथे तर दोन्ही स्थान माझ्याच विभागात आहे, राजसाहेबांचा सुद्धा आणि उद्धव साहेबांचा. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंद होईल. शेतकऱ्यांना न्याय न देणारे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत अशा शब्दात मराठा समाजाचे नेते सीताराम गावडे यांनी अधिकाऱ्यांना झापलंय. पाहुयात. प्रचार प्रसिद्धी करून ज्या काही त्रुटी आहेत त्या पूर्तता करण्यासाठी प्रचार प्रसिद्धीचं काम कायम कृषी विभाग करत आलेला आहे आणि करत आलेला आहे, करतच आहे सर. तुमचं कौतुक करूया, जाहीर सत्कार करतो मी सर. हो साहेब, मी शेतकरी आहे यांनी मला सांगू नये या गोष्टी, गावडे साहेब यांनी मला सांगू नये या गोष्टी काय काय केले आणि ते त्यांचे सगळे पितळ उघडे करून टाकेन मी. 35 वर्ष पत्रकारिता करतो, काय करतात ते माहिती आहे आम्हाला, कुठे कुठे काय करतात ते. मला बोलायला लावू नका तुम्ही. शेतकऱ्यांना काय सांगता, शेतकऱ्यांना काय उत्तर देतात साहेब? सावंत साहेब, चौकूळ आमच्याकडनं 35 किलोमीटर आहे साहेब. 10 वेळा फेरफटका मारायला लावतात. खर्च किती आहे? गेंड्याच्या कालनीची लोक आहेत साहेब, गेंड्याच्या कालनीची लोक आहेत
साहेब एका फेरीला खर्च किती आहे? मुंबई सारखं आहे का मला सांगा? मुंबईला कसं आहे, वॉर्ड ऑफिस हे सगळे बाजूबाजूला आहे, तरी पण आम्ही त्याची काही शिल्लक ठेवत नाही. काय होतं माहिती आहे साहेब? बघा हो, एक खुर्चीवर बसून साहेब सगळं करतात. एक खुर्चीवर बसून सगळं करतात. प्रचार यंत्रणा राबवतात. ई-पीक नोंदणीची आयत्यावेळी सक्ती न करता जुन्या सातबाराच्या आधारावर सावंतवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट विमा योजनेचा लाभ द्यावा, कोणालाही लाभापासून वंचित ठेवू नका अशी मागणी आमदार महेश सावंत यांनी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्याकडे केली. यावेळी शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. पाहूयात. ही यादी तुम्ही डिक्लेअर केली, त्याच्यामध्ये ई पीक लावल्याचे शेतकऱ्यांनी आम्ही पुरावे देतो. आमच्याकडे याद्या काढल्यात आम्ही. ई पीक लावलेलं आहे शेतकऱ्यांचा 7 बाराला आहे. ताबडतोब तुम्ही काय काय ऍक्शन घेणार ते सांगा. पहिले कंपनी काय करणार, माफी मागणार शेतकऱ्यांची. आणि तुम्ही यादी दादा त्याला नोटीस काढले, बरोबर आहे, ई पीक लाव म्हणून, म्हणजे तुम्ही उद्या त्याचे पैसे देणार नाहीत ना. तुम्ही नोव्हेंबरमध्ये भरून गेला, नोव्हेंबरचं लास्ट तिथं हे डिसेंबर पासून तुमचा पिरियड चालू होतो. एक तर तुम्ही 2 महिने पहिले कमी केले, काजूला कोणालाच माहित नाही. कोणाला माहिती आहे तुम्ही असं नोटीस काढलं होतं की बाबा पहिलं शेतकऱ्यांना काय माहिती नाही. आणि नाही साहेब तुम्ही नाही साहेब साहेब 100% बरोबर आहे, पण 3 महिने झोपले होते का? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी तेव्हा काही केले नाही. आणि आता जेव्हा द्यायचं आलं म्हणजे तेव्हा 2-3 हे पडलंय की शेतकऱ्यांना द्यावं लागेल. एकदा पाऊस लागला, 2-3दा टेम्परेचर अपडाऊन झालं म्हणजे शेतकरी द्यावं लागेल. तेव्हा त्याच्यानंतर त्यांनी हे केलं. काय करतात कॅल्क्युलेशन साहेब पाहिजे? एकंदरीत ह्याचा प्रीमियम जमतो. 10% शेतकऱ्यांचा, 90% केंद्र शासनचा हे बसवतात साहेब आतमध्ये. आता ह्या वर्षी 9 कोटी जमला तर 8 कोटी लोकांना द्यायचा. तर 8 कोटी जमवायचं कोणत्या शेतकरी उडवायचे लोक शेतकरी अलग अलग. आता शेतीच्या पिकामध्ये नुसतं आहे, पण त्याला इन्शुरन्स नाही ना. फक्त काजू आणि आंबा तुम्ही देत आहे. आता तुम्हाला माहिती आहे हवामान बदलमुळे काजू या वर्षी किती लागला, 25% काजू नाही आहे. भविष्यात सुपारी लावली, नारळ लावली, त्याला इन्शुरन्स नाही आहे. आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायला कुठच्याही तऱ्हेचे आमचं हे हेतून आहे की इकडे तिकडे. आता त्यांनी फक्त मुद्दे सांगितले ते लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं मुद्दा महत्त्वाचा की त्याच्यात आग पडल्यानंतर म्हणजे बरोबर MSCB वाले आहेत ना, आम्ही जेव्हा आमची सत्ता होती त्यावेळी सुद्धा प्रयत्न केले, परंतु MSCB वाले तुम्हाला देतच नाही. माझ्या चुकीमुळे झालं म्हणून आपली चूक मानतच नाही. दुसरी गोष्ट तुमच्याकडून पुढचं सहकार्य होत नाही आणि त्याच्यामुळे साहेब ह्या सगळ्या होतात. परंतु आम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा की माझ्या इथल्या ह्या शेतकऱ्यांना 100% विमा काढलेला आहे. ज्यांनी विमा काढलेला आहे त्यांना विमा कवच मिळालं पाहिजे, त्यांना नुकसान मिळालं पाहिजे. याच्यासाठी कृषी विभागाने आपल्या मार्फत शब्द द्यावा. त्या दिवशी आम्ही कमिशनरांकडे मीटिंग घेतली. ह्याच परिषदेवरती बोललो, साहेब हे ऑफिसर फक्त AC मध्ये बसतात, त्यांना पगार कुठला देतो? तुला बीट दिलाय ना, तो बीट तू फिरना, त्याचा पगार आहे ना तुम्हाला. मी ऑफिसमध्ये बसताना आम्ही त्यांना फोटो पाठवतो, मग इथे खड्डा पडला, इथे हे झालं, ते झालं, तरी ते लक्ष देत ना. मग शिव्या घातल्यानंतरच ते जातात. कसं आहे साहेब, ऑफिसर लोकांचा आमचा पण अनुभव आहे. आम्ही काही गावाला नसलो तरी मुंबईला हेच काम करतो. त्यामुळे ऑफिसरांना ना वाटते का माहिती आहे का, सगळी जनता माझ्याकडे येऊ दे घेऊन, सगळा रेडीमेड तुम्हाला पाहिजे. सगळा स्वतः तुम्ही उन्हात जाणार नाही. तिथे काम तुमचं आहे ना. मला सांगा, काम कोणाचं आहे? सर्वे करायचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे की शेतकऱ्याचं आहे? आम्हाला आता इथं विमा कंपनीचे म्हणजे कर्मचारी आहेत, कृषी अधिकारी. एक लक्षात घ्या, मला एकच शब्द पाहिजे की बाबा संबंधित शेतकरी म्हणजे एकही शेतकरी वंचित राहणार नाही विमा कवच. त्याला उद्या नुकसान जे काय आहे ते 100% मिळणार. त्याच्याकडे फील्डचं प्रॅक्टिकली असेल, काही असेल, पण त्याचा खऱ्या अर्थाने अंमलबजावणी झाली पाहिजे. नाहीतर नंतर मग होणार नाही, ऍडजस्ट होणार नाही, हे नाही, आणि तो बिचारा शेतकरी मरतो. राज्य मंत्रिमंडळानं मच्छीमारांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देण्याचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला आहे. याबाबतची माहिती मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाहूयात. राज्यातल्या मच्छीमार बांधवांसाठी आत्ताच कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं. हा क्रांतिकारी निर्णय आत्ताच घेतलेला आहे. हा एक गेम चेंजर आहे, गेम चेंजर निर्णय झालेला आहे.
ज्याच्यामुळे आपलं राज्य जे आज देशामध्ये सागरी मासेमारीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे, गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये 17व्या क्रमांकावर आहे. ह्या एका निर्णयामुळे आपल्या राज्य येणाऱ्या काही वर्षामध्ये मत्स्य व्यवसायामध्ये मला विश्वास आहे पहिल्या 3 क्रमांकामध्ये येऊ शकतं असं चित्र निर्माण होण्याचं सर्वात मोठं कारण आजचा हा निर्णय आहे. मी थोडे मुद्दामून तुम्हाला आकडे ज्या अन्य राज्यांनी आतापर्यंत पूर्ण शेतीचा जो दर्जा दिला नव्हता, काही क्षेत्रामध्ये सवलती मासेमारांना दिलेल्या होत्या, आपल्यासारखा पूर्ण दर्जा आतापर्यंत कोणीही दिलेला नाही. पण तरीही ज्या ज्या राज्यांनी अशा पद्धतीचा निर्णय काही सवलती मच्छीमारांना दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश हा निर्णय घेतल्यामुळे ह्या सवलती मच्छीमारांना कृषीच्या काही सवलती दिल्यामुळे त्यांच्यामध्ये 50.43% उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. छत्तीसगडमध्ये 32.15% वाढ झालेली आहे उत्पादनामध्ये. झारखंडमध्ये 49.52% वाढ झालेली आहे. बिहारमध्ये 45.2% वाढ झालेली आहे. कर्नाटकमध्ये 103.3 अशी वाढ झालेली निदर्शनास आलेल्या आहेत. हे अधिकृत सरकारी आकडे आहेत. म्हणजे या एका निर्णयामुळे आपल्या राज्याच्या मच्छीमारांना जो कृषीचा दर्जा आपण आतापासून दिलेला आहे, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सगळे सवलती म्हणजे कुठल्या तेही तुम्हाला वाचून दाखवतोय. आजच्या ह्या एका निर्णयामुळे 4,63,000 मच्छीमार मत्स्य व्यावसायिकांना खालीलप्रमाणे लाभ मिळणार आहे. ते म्हणजे कुठले? शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत, दुसरं किसान क्रेडिट कार्ड सुविधा उपलब्ध होणे, कृषी दरानुसार कर्ज सहाय्य मिळण्यास मच्छीमार मत्स्य व्यावसायिक पात्र होतील, मत्स्य शेतीस अल्प दरात विमा मिळणे, शेतकऱ्याप्रमाणे सौर ऊर्जेबाबतीचे सगळे लाभ मच्छीमारांना मिळणार आहेत. नवीन तंत्रज्ञानाच्या सहाय्याने मत्स्य शेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आजपासून मच्छीमार पात्र होणार आहेत. शीतगृह सुविधेसाठी व बर्फ कारखान्यासाठी त्यांना अनुदान आजपासून मिळणार आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पीक विम्यावरून ठाकरेंचे सैनिक आक्रमक. मत्स्य व्यवसायाला आता कृषीचा दर्जा. आणि शिरोडा उपजिल्हा रुग्णालयाला काँग्रेसची धडक. आरोग्य सुविधांअभावी रुग्णांची गैरसोय. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.